आमचा विश्वास आमची ताकद. हे पहा बुलढाण्याचं धक्कादायक वास्तव. असलगाव येथील ढोकणे विद्यालयातील हा काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ आहे. शाळेतील डेस्क आणि बेंचची वाहतूक करण्यासाठी चक्क चिमुकल्या विद्यार्थ्यांचा वापर केला जातोय. पण हे डेस्क नेताना या मुलांचा प्रवास किती जीवघेणा आहे हे या व्हायरल व्हिडिओवरून स्पष्ट दिसतंय. विद्यार्थ्यांच्या हातात पुस्तकं हवीत की डेस्क बेंच? स्वतःच्या फायद्यासाठी मुलांचा जीव धोक्यात घालणाऱ्या या शाळा प्रशासनावर कारवाई कधी होणार? जर डेस्क बेंच नेताना दुर्घटना घडली असती तर कोण असतं जबाबदार? शिक्षण विभागाने या प्रकरणाची तातडीनं दखल घेण्याची गरज आहे.